साई बाबा संस्थान विश्वस्त मंडळ नेमण्याच्या हालचाली अखेर सुरू झालेल्या आहेत। अध्यक्ष पदासाठी काँग्रेस राष्ट्रवादीस रस्सीखेच सुरू झाली आहे। साईबाबा संस्थान विश्वस्त मंडळ नेमण्यासाठी उच्च न्यायालयाने राज्य सरकारला 2 आठवड्यांची मुदत दिल्यावर महाविकास आघाडी सरकारला जाग आली आहे। दरम्यान 22 जून पर्यंत सरकारला विश्वस्त मंडळ नेमावे लागणार आहे। काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून अध्यक्ष पदावर दावा करण्यात येतोय। नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादीचे 6 आमदार असल्यामुळे या विश्वस्त मंडळाच्या अध्यक्ष पदावर राष्ट्रवादीने दावा केलाय। मुंबईतील सिद्धिविनायक विश्वस्त मंडळ शिवसेनेकडे असल्याने शिर्डीसाठी राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे। विश्वस्त मंडळात अध्यक्ष उपाध्यक्ष आणि 15 सदस्य असतात। तिन्ही पक्षाला प्रत्येकी 5 सदस्य नेमता येणार आहेत। विठू माऊलीचा गजर म्हणजे मराठा आरक्षण वादात आता नक्षल्यांनीही उडी घेतली आहे। भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या महाराष्ट्र राज्य कमिटीचा सचिव सह्याद्रीच्या सहीनं नक्षल्यांचं पत्रक जारी झालंय। आरक्षण हा खुळखुळा असून त्यात शक्ती फुकट घालवू नका असं नक्षल्यांनी म्हटलंय। खासदार संभाजीराजे छत्रपती आज कोपर्डीसाठी रवाना झालेत। कोपर्डीच्या कन्येवर सामूहिक बलात्कार करून तिचा खून करण्यात आला होता। या घटनेला 5 वर्ष पूर्ण झालेत। दरम्यानच्या काळात या प्रकरणातील आरोपींना नगरच्या न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावली होती। मुंबईतील निर्बंध कायम राखण्यात आलेत। जोखीम टाळण्यासाठी मनपाने हा निर्णय घेतलाय। कोरोना रुग्णांचं प्रमाण आणि बेड्सची उपलब्धता यांच्या आधारे ठाणे आणि पुण्यासह 21 जिल्ह्यांमधील निर्बंध सोमवारपासून शिथिल होत आहेत। तरी मुंबईतील गर्दी टाळण्यासाठी सध्याचेच निर्बंध कायम राहणार आहेत। सर्वसामान्यांच्या लोकल प्रवासावरही बंदी कायम असेल। राज्यातील 21 जिल्हे सोमवारपासून निर्बंध मुक्त होत आहेत, पण रुग्णसंख्या अधिक असलेल्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा यासह कोल्हापूर या 6 जिल्ह्यांमध्ये निर्बंध कायम राहणार आहेत। पहिल्या टप्प्यात 12 जिल्ह्यांमधील निर्बंध रद्द झालेत। आता ही संख्या 21 वर आली आहे। रत्नागिरी जिल्ह्यात आज उद्या संचारबंदी राहणार आहे। जिल्ह्यात गुरुवारी अनलॉक सुरू झाला असून शनिवारी आणि रविवारी संचारबंदी आहे। या कालावधीत अत्यावश्यक सेवा मात्र सुरू राहतील। 2 दिवस संचारबंदीची कडक अंमलबजावणी केली जाणार आहे। गेले 2 दिवस रत्नागिरी खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती। त्यातच अतिमुसळधार पावसाच्या शक्यतेनं जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे। कोल्हापूर जिल्ह्याचा समावेश लेवल 4 मध्येच आहे। आज आणि उद्या वीकेंड लॉकडाऊनची कडक अंमलबजावणी केली जाणार आहे। अत्यावश्यक सेवेतील दुकानं सकाळी 7 ते दुपारी 4 या वेळेत सुरू राहतील। हॉटेल रेस्टॉरंटमधून होम डिलिव्हरी तसेच पार्सल सेवा सुरू असेल। बहिणाबाईंची जात्यावरची ओळ म्हणजे